हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू मराठी प्रोग्रामर.in. तर लास्ट लेक्चरमध्ये आपण पाहिले की ऑपरेटरचा थेरॉटिकल कन्सेप्ट आहे. ऑपरेटर म्हणजे काय? ऑपरेटर इज अ स्पेशल सिम्बॉल विच कॅन बी अप्लाइड ऑन ऑपरंट्स. म्हणजे ज्यावेळेस आपण ते ऑपरंट्सवरती अप्लाय करतो, म्हणजे ऑपरंट म्हणजे आपले व्हेरिएबल असतील किंवा व्हॅल्यूज असतील, त्याच्यावरती ज्यावेळेस अप्लाय करतो त्यावेळेस एक स्पेसिफिक ऑपरेशन परफॉर्म केलं जातं आणि का आपल्याला आउटपुट द्यायचं काम केलं जातं. मग ऑपरेटरचं प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन जे आहे ते आपण या लेक्चरमध्ये पाहणार आहे, जे काय ऑपरेटर्स आहेत. मग ज्यावेळेस आपण एखादा प्रोग्राम राईट करत असतो कोणत्याही लँग्वेजमध्ये, त्यावेळेस जे प्रोग्राममध्ये राईट करतो मग त्यासाठी ज्या ऑलरेडी डिफाईन ज्या गोष्टी आहेत, डिक्लेअर केलेल्या गोष्टी आहेत, जर यूज करायच्या असतील तर त्या रिलेटेड फाईल्स आपल्याला इम्पोर्ट करून घेणं गरजेचं असतं, इन्क्लूड करून घेणं गरजेचं असतं. मग आपण काय करतो की जसं आतापर्यंत बघितलं सीच्या प्रोग्राममध्ये हॅश इन्क्लूड htdow.h केलं किंवा हॅश इन्क्लूड कोनिओ.h केलं, तर सेम वे आपण इथं काय करणार आहे की नेमस्पेसच्या कन्सेप्टमध्ये बघितलं की आपण आता इथून पुढे काय करणार आहे, नेमस्पेसचा वापर करून आपल्या प्रोग्राममध्ये जे काय ऑलरेडी डिक्लेअर जे काय आयडेंटिफायर आहे त्याचा यूज करणार आहे. म्हणजे सी इन असेल, सी आउट असेल, एनडीएल असेल, त्यासाठी आपलं काय करावं लागेल, त्याची जी काही फाईल आहे ती फाईल आपल्याला आपल्या प्रोग्राममध्ये अगोदर इन्क्लूड करून घ्यावं लागेल. कोणती आहे? iostream.h. आता iostream.h काय हेडर फाईल आहे, तर आपण इथं हेडर फाईल यूज करत नाही, तर नॉर्मली काय करतो तर फक्त फाईल यूज करतो आणि त्याच्यानं नंतर एक लाईन लिहितो युझिंग नेमस्पेस std, ज्याच्या अंडर आपल्याला सी इन सी आउट आहे त्याच्या अंडर आपल्याला डिक्लेअर केले ते आपण डायरेक्टली काय करतो आपल्या प्रोग्राममध्ये यूज करू शकतो. इंटीजर मेन रिटर्न 0. ज्यावेळेस कोणताही आपण कोड करत असतो त्यावेळेस त्याचं जे काय स्ट्रक्चर आहे प्रोग्रामचं ते स्ट्रक्चर क्रिएट करून घ्यायचं, त्याच्यानंतर आपलं जे काय लॉजिक असेल ते लॉजिक आपण तिथं राईट करतो. सपोज मी याच्यामध्ये काय करतो की दोन व्हेरिएबल डिक्लेअर करतो, इंटीजर ए इज इक्वल टू 10 आणि दुसरा एक व्हेरिएबल डिक्लेअर करतो इंटीजर बी इज इक्वल टू 20. तर दोन व्हेरिएबल डिक्लेअर केलेत ए आणि बी, आणि याच्यावरती मला ऑपरेटरचा जो काही कन्सेप्ट आहे तो अप्लाय करायचा आहे. तर आता अरिथमॅटिक ऑपरेटर्स आपण बघितले. अरिथमॅटिक ऑपरेटर्स म्हणजे काय, जे आपल्याला अरिथमॅटिक कॅल्क्युलेशन करायचं असेल, म्हणजे ॲडिशन, सबस्ट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन, त्यासाठी आपण काय करतो तर अरिथमॅटिक ऑपरेटरचा यूज करतो. मग त्यासाठी काय करतो डायरेक्टली, आता काय करायचं आपल्याला याच्यामध्ये ए प्लस बी, आपलं ए हा व्हेरिएबल आहे, बी हा दुसरा व्हेरिएबल आहे, त्याच्यामध्ये 10 आणि 20 स्टोअर केले, तर दोन्हींची ॲडिशन करून आपण कशामध्ये स्टोअर केली, ॲड ह्या व्हेरिएबलमध्ये. सेम काय करूया, सब इज इक्वल टू ए मायनस बी, सेम इंटीजर मल्टिप्लिकेशन MUL इज इक्वल टू ए मल्टिप्लाइड बाय बी, इंटीजर डिव इक्वल टू ए डिवायडेड बाय बी, आणि लास्टचं होतं आपलं मॉड्युलस, इंटीजर मॉड इज इक्वल टू ए मॉड बी. आता जो रिझल्ट आहे तो रिझल्ट आपल्याला काय करावं लागेल, प्रिंट करावं लागेल. सी आउट आणि याच्यामध्ये आपण काय करूया, ॲडिशन ऑफ ए अँड बी इज. त्याच्यानंतर आपल्याला ॲडिशन कशामध्ये स्टोअर केलं आपण, ॲड ह्या व्हेरिएबलमध्ये, ती प्रिंट करावं लागेल. आणि शेवटी एंड लाईन करण्यासाठी आपण काय करतो, एंड एलचा यूज करतो. जसं ॲडिशन प्रिंट केली त्या पद्धतीने आपल्याला काय करायचं, प्रिंट करायचं आहे, तर सबस्ट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन. तर सबस्ट्रॅक्शन कशामध्ये स्टोअर आहे, सबमध्ये, आणि इथं ॲडिशनच्या ऐवजी काय म्हणणार, सबस्ट्रॅक्शन ऑफ ए अँड बी. त्याच्यानंतर नेक्स्ट सबस्ट्रॅक्शन नंतर काय, मल्टिप्लिकेशन ऑफ ए अँड बी इज कशामध्ये स्टोअर केला आपण, MUL ह्या व्हेरिएबलमध्ये, तो प्रिंट केला. त्याच्यानंतर मल्टिप्लिकेशन झालं, मल्टिप्लिकेशन झाल्यानंतर नेक्स्ट आहे डिव्हिजन ऑफ ए अँड बी इज. रिझल्ट कशामध्ये स्टोअर केला आपण, DV ह्या व्हेरिएबलमध्ये, आणि लास्टचं मॉड्युलससाठी काय यूज केले, मॉड हा व्हेरिएबल, आणि प्रिंट करताना काय म्हणणार, मॉड्युलस ऑफ ए अँड बी इज. त्याच्यानंतर काय करा, कोडला कंपाईल करा, कोणताही एरर नाही आहे, एक्झिक्यूट करा.
इथं आपण बघू शकतो ॲडिशन ऑफ ए अँड बी, सबस्ट्रॅक्शन ए अँड बी, मल्टिप्लिकेशन ऑफ ए अँड बी, डिव्हिजन ऑफ ए अँड बी, मॉड्युलस ऑफ ए अँड बी. जो रिझल्ट आहे तो रिझल्ट आपल्याला इथं प्रिंट झालेला बघायला भेटतो आहे. तर अशा पद्धतीनं अरिथमॅटिक ऑपरेशन जे आहे ते अरिथमॅटिक ऑपरेशन करू शकतो. त्याच्यानंतर रिलेशनल ऑपरेटर जे आहे ते रिलेशनलमध्ये आपण बघितले की लेस दॅन, ग्रेटर दॅन. ठीक आहे, तर हे जे आहे ते आपण सेम इथं अप्लाय करून बघूया की पहिल्यांदा कंडिशन चेक करूया. ए इज ग्रेटर दॅन बी आहे का? ए इज ग्रेटर दॅन बी जर असेल तर ह्याच्यामध्ये काय मेसेज प्रिंट करणार आपण? ह्याच्यामध्ये काय मेसेज प्रिंट करणार आपण? ए इज ग्रेटर दॅन बी. ए इज ग्रेटर दॅन बी एंड एल. आणि सेम जर असं नसेल तर तो काय असेल? याच्यामध्ये काय म्हणणार की बी इज ग्रेटर किंवा ए इज स्मॉलर. काय म्हणणार? ए इज स्मॉलर दॅन बी. कंपाईल करूया, त्याच्यानंतर एक्झिक्यूट करूया. तर इथं रिझल्ट काय आला? ए इज स्मॉलर दॅन बी. एची व्हॅल्यू किती होती? 10 होती. एची व्हॅल्यू किती होती? 10 होती आणि बीची किती होती? 20 होती. म्हणजे आपला रिझल्ट काय आला? ए इज स्मॉलर दॅन बी. तर अशा पद्धतीने आपण जे काय बाकीचे ऑपरेटर्स जे आहेत म्हणजे ग्रेटर दॅन इक्वल टू असेल, लेस दॅन असेल, लेस दॅन इक्वल टू असेल, इक्वल टू असेल किंवा नॉट इक्वल टू असेल, पण त्याचा आपण वापर याच्यामध्ये करून घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने जे काय ऑपरेटर्स आपल्याला अवेलेबल आहेत त्या ऑपरेटरच्या वरती आपण काय करू शकतो? ऑपरेशन्स परफॉर्म करू शकतो. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे एक टर्नरी ऑपरेटर सांगितलं होतं, कंडिशनल ऑपरेटर. ज्याच्यामध्ये आपण काय केलं होतं की एकाच लाईनला आपण काय केलं होतं? रिझल्ट जे आहे ते आपले रिझल्ट आपण स्टोअर केले होते. याच्यामध्ये काय करायचं? ए आणि बीमधला जो रिझल्ट आहे, आता ह्याच्यात आपण काय केलं की जो कोड आहे तो याच्यामध्ये बघू शकतो की ए इज ग्रेटर दॅन बी असेल तर आपण काय केलं की ही लाईन प्रिंट केली, नसेल तर ही लाईन प्रिंट केली. मग याच्यासाठी आपण कोडला किती लाईनचा लिहिला? 1 2 3 4 5 6 7 आणि 8 लाईनचा. तोच आपण जर 2 लाईनमध्ये जर लिहिला, इंटिजर मॅक्झिमम नंबर कोणता आहे तो जर आपल्याला फाइंड आउट करायचा आहे. इंटिजर मॅक्स इज इक्वल टू आपलं काय करायचं? जो रिझल्ट जो आहे तो रिझल्ट आपल्याला डायरेक्टली घ्यायचा आहे एका सिंगल लाईनवरती. मग त्यासाठी आपण काय करू शकतो? तर जे काय आपलं कंडिशनल म्हणजे टर्नरी ऑपरेटर आहे त्याचा यूज करून घेऊ शकतो. ए इज ग्रेटर दॅन बी असेल तर इथं काय म्हणणार की त्याच्यामध्ये एची व्हॅल्यू स्टोअर करायचे, नसेल तर त्याच्यामध्ये काय करायचे? बीची व्हॅल्यू स्टोअर करायचे. मग मी तर डायरेक्टली जो काय रिझल्ट असेल तो रिझल्ट माझा काय करू शकतो? मी प्रिंट करू शकतो. एंड एल. आणि याच्यामध्ये काय म्हणणार? मॅक्झिमम नंबर इज. मॅक्झिमम नंबर जो असेल तो आपल्याला रिझल्ट रिटर्न झाला असेल तो आपण कशामध्ये स्टोअर केला? मॅक्स या व्हेरिएबलमध्ये. तर मॅक्स या व्हेरिएबलमध्ये जी व्हॅल्यू स्टोअर झाली ते आपल्याला इथं रिझल्ट म्हणून भेटेल. कंपाईल करूया, एक्झिक्यूट करू. तर मॅक्झिमम नंबर इज किती आहे? 20 आला. तर वरती आपल्याला 8 लाईनचा जो कोड लिहावा लागत होता तो आपण काय केला? 2 लाईनमध्येच कोड लिहिला. तर अशा पद्धतीने आपण काय करू शकतो? टर्नरी ऑपरेटर जे आहे त्याचा आपण वापर करून घेऊ शकतो. हे आहे टर्नरी ऑपरेटर. त्याच्यानंतर इथं जे अप्लाय केलं आहे हे आहेत बायनरी ऑपरेटर. काय आहेत? बायनरी ऑपरेटर्स. आणि त्याच्यानंतर एक क्लास सांगितला होता तुम्हाला की युनरी ऑपरेटर म्हणजे एका सिंगल व्हेरिएबलवरती ज्यावेळेस आपण व्हॅल्यू काहीतरी ऑपरेटर अप्लाय करतो त्यावेळेस ते पर्टिक्युलर जे काय कंडिशन आहे ते कंडिशन काय करतं की तुमचं जे काय व्हॅल्यू चेंज करायचे ते व्हॅल्यू आपण चेंज करतो. मॅक्झिमम आपण काय करतो? लूपमध्ये याचा कन्सेप्टचा यूज करतो. ज्यावेळेस आपण लूपचा कन्सेप्ट वापरतो त्यावेळेस आपण जो काय युनरी ऑपरेटर्स आहेत युनरी ऑपरेटरचा वापर करतो. म्हणजे आपलं प्लस प्लस आणि मायनस मायनस, इन्क्रीमेंट आणि डिक्रीमेंट ऑपरेटर जे आहे त्याचा यूज करतो. सपोज इथं काय केलं? एची व्हॅल्यू किती आहे? 10 आहे. जर आपल्याला त्याची व्हॅल्यू इन्क्रीमेंट करायची असेल तर सपोज इथं काय करूया की एची व्हॅल्यू अगोदर प्रिंट करूया. व्हॅल्यू ऑफ ए इज बिफोर इन्क्रीमेंट. व्हॅल्यू एची जी आहे ते इन्क्रीमेंट करण्याच्या अगोदर काय होते ते आपण काय केले? तर प्रिंट केले. सपोज ती व्हॅल्यू कशामध्ये स्टोअर आहे? ए ह्या व्हेरिएबलमध्ये स्टोअर आहे. ठीक आहे, ए ह्या व्हेरिएबलमध्ये स्टोअर आहे. त्याच्यानंतर काय केलं? एंड एल. याच्यामध्ये काय करतो? व्हॅल्यू इन्क्रीमेंट करतो. ए प्लस प्लस. काय करतो? ए प्लस प्लस. त्याच्यानंतर सेम काय व्हॅल्यू प्रिंट करतो आणि बिफोरच्या ऐवजी काय म्हणतो? आफ्टर इन्क्रीमेंट. एची जी व्हॅल्यू आहे ते बिफोर इन्क्रीमेंट आणि आफ्टर इन्क्रीमेंट. कंपाईल करूया, एक्झिक्यूट करू.
तर इथं बघू शकतो व्हॅल्यू ऑफ ए इज बिफोर इन्क्रीमेंट किती होती 10 होती आणि व्हॅल्यू ऑफ ए इज आफ्टर इन्क्रीमेंट किती झाली 11 झाली. तर यासाठी आपण काय करतो युनरी ऑपरेटर जे आहे ते इन्क्रीमेंट किंवा डिक्रीमेंटचा वापर करतो. ह्याच ठिकाणी जर आपल्याला डिक्रीमेंट ऑपरेटर यूज केलं तर याची जी व्हॅल्यू आहे ती 1 मायनस झालेली आपल्याला बघायला भेटेल. इथं बघू शकतो व्हॅल्यू ऑफ ए इज बिफोर इन्क्रीमेंट. आता डिक्रीमेंट इथे लिहावं लागेल आपल्याला. डिक्रीमेंटच्या अगोदर किती व्हॅल्यू आहे 10 आहे आणि डिक्रीमेंट झाल्यानंतर आपल्या व्हॅल्यू किती भेटते इथं 9 भेटते. तर त्यासाठी आपण इन्क्रीमेंट आणि डिक्रीमेंटचे ऑपरेटर आहेत म्हणजे युनरी ऑपरेटर्स तर त्याचा वापर करू शकतो. आता याच्यामध्ये सेम काय करायचं आपल्याला की आपल्या असाइनमेंट ऑपरेटर ते असाइनमेंट ऑपरेटरचा वापर करायचा आहे. सपोज काय करतो मी ए इज इक्वल टू ए प्लस 100 करतो. ए इज इक्वल टू ए प्लस 100. एची व्हॅल्यू किती आहे पहिली 10 आहे तर आपल्याला बिफोर काय भेटायला पाहिजे 10 भेटायला पाहिजे आणि आफ्टर इन्क्रीमेंट काय करायला भेटायला पाहिजे आपली व्हॅल्यू त्याची 110 व्हॅल्यू भेटायला पाहिजे. एक्झिक्यूट करूया. तर इथं बघू शकतो व्हॅल्यू ऑफ ए इज बिफोर इन्क्रीमेंट आपल्याला किती आहे 10 आहे आणि इन्क्रीमेंट केल्यानंतर आपल्या व्हॅल्यू किती भेटली 110 भेटली. म्हणजे त्याच्यामध्ये आपण काय केली 100ने इन्क्रीमेंट केली. मग याच ठिकाणी जर आपल्याला आपलं असाइनमेंट ऑपरेटर जे आहे ते जर अप्लाय करायचं असेल आता हे इक्वल टू जर यूज करतोय तर हे एक असाइनमेंट ऑपरेटर आहे. तर याचबरोबर आपल्याला अरिथमॅटिक ऑपरेटर जे आहे ते पण आपण असाइनमेंट ऑपरेटरवरती वापर करून त्याचा आपण इझिली काय करू शकतो एखाद्या प्रोग्राममध्ये जे काय व्हॅल्यूजमध्ये चेंजेस करायचे ते इझिली करू शकतो. तर आपण इथं काय केले ए इज इक्वल टू ए प्लस 10 केले. ह्याच्याऐवजी जर काय केलं मी ए प्लस ऑर इक्वल टू 10 केलं तर आपल्याला ह्याचा रिझल्ट काय भेटतोय. तर इथं जो रिझल्ट आहे तो आपल्याला सेमच राहिला. याचा अर्थ काय तर आपल्याला इथं जे कोड एक्स्ट्रा लिहावा लागत होता ए प्लस लिहावं लागत होतं ते आपण इथं काय करू शकतो मिनिमाइज करू शकतो. तर ज्यावेळेस आपल्याला जे पर्टिक्युलर ऑपरेशन करायचे सपोज ॲडिशन करायचं असेल तर प्लस यूज करायचं मायनस सबस्ट्रॅक्ट करायचं असेल तर मायनस यूज करणार. त्याच्यानंतर जर आपल्याला त्याचं मल्टिप्लिकेशन करायचं आहे डिव्हिजन करायचं आहे मॉड्युलस करायचं आहे जे ते ऑपरेटर्स अवेलेबल आहेत ते ऑपरेटर्स आपण त्याच्यावरती ॲप्लाय करू शकतो. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे लॉजिकल ऑपरेटर्स. आता सगळे जेवढे ऑपरेटर्स आहेत त्याच्यामध्ये थोडे कन्सेप्ट तुम्हाला इम्प्लिमेंट करून मी दाखवतोय. सगळे कन्सेप्ट आपण इथे इम्प्लिमेंट करत नाही. नेक्स्ट एक व्हेरिएबल घेतो इंटीजर सी इज इक्वल टू 30. इंटीजर सी इज इक्वल टू 30 आणि हे तर सेम मला काय करायचं आहे तर आपले लॉजिकल ऑपरेटर्स आहेत अँड ऑर नॉट हे इथं काय करायचे तर अप्लाय करायचे आहेत. आता अँड ऑर नॉट कधी यूज करतो आपण ज्यावेळेस आपल्याला लेफ्ट साईड आणि राईट साईड दोन्हीकडचे ट्रू झाले तरच आपल्याला जर आउटपुट ट्रू प्रिंट करायचं असेल तर ज्यावेळेस आपण काय करतो तर अँड ऑपरेटरचा यूज करतो. ज्यावेळेस आपण ऑर यूज करतो त्यावेळेस आपण काय करतो की लेफ्ट साईडचं किंवा राईट साईडचं दोन्हीकडचं जरी ट्रू झालं तरी आपल्याला इफचा ब्लॉक एक्झिक्यूट करायचा असेल तर आपण काय करतो तर ऑरचा यूज करतो. आणि नॉट कधी यूज करतो जर आपल्याला ट्रू रिटर्न केलं तर त्याचं फॉल्समध्ये कन्व्हर्जन करायचं असेल तर आपण काय करतो तर नॉट ऑपरेटरचा वापर करतो. तर आता सुरुवातीला काय करूया इथं अँडचा वापर करूया. अँड त्याच्यानंतर काय करायचं आहे ए इज ग्रेटर दॅन सी. दोन कंडिशन चेक केल्या मी. ए इज ग्रेटर दॅन बी असेल आणि ए इज ग्रेटर दॅन सी असेल तरच आपण काय म्हणणार ए इज ग्रेटर दॅन बी अँड सी. नसेल तर काय म्हणणार ए इज स्मॉलर दॅन बी ऑर सी. तर बी किंवा सीपेक्षा आपण आता मल्टिपल कंडिशन इथे चेक करू शकतो प्रत्येक व्हेरिएबलसाठी. बी ए इज ग्रेटर दॅन बी अँड सी चेक केलं तशा पद्धतीने बी पण चेक करू शकतो सी पण चेक करू शकतो. आपल्याला फक्त काय बघायचं आहे की अशा पद्धतीने जर ट्रू झालं तर आपल्याला हे ट्रू इथं जो ब्लॉक आहे ट्रू रिटर्न केल्यानंतरचा तो एक्झिक्यूट करायचा आहे. मग इथं काय करूया ह्याची व्हॅल्यू फक्त काय करतो मी 100 करतो आणि हा कोडला कंपाईल करून एक्झिक्यूट करतो. तर आपल्याला रिझल्ट जो आहे तो ए इज ग्रेटर दॅन बी अँड सी रिझल्ट भेटला. आपण इफमध्ये जे लिहिलं होतं ते आपल्याला इथं प्रिंट झालेलं आहे. म्हणजे काय तर आपल्याला लेफ्ट साईड किंवा राईट साईड ह्या दोन्हीपैकी एक जरी कंडिशन ट्रू झाली तर हे एक्झिक्यूट होते. आता सपोज सीची व्हॅल्यू आपण चेंज केली आणि सीची व्हॅल्यू फक्त 300 केली. सीची व्हॅल्यू काय केली 300 केली. आता कोडला काय करूया एक्झिक्यूट करूया. इथं आपल्याला काय वाटतं ए इज स्मॉलर दॅन बी ऑर सी. आपल्याला काय करायचं होतं की दोन्ही साईडचं आता याच्यामध्ये काय होतं अँड ज्यावेळेस यूज करतो त्यावेळेस कळते लेफ्ट साईड आणि राईट साईड दोन्ही जरी ट्रू झालं तर आपल्याला हा ब्लॉक एक्झिक्यूट होतो अन्यथा हा ब्लॉक एक्झिक्यूट होतो. आता अँडच्या ठिकाणी जर आपण सपोज काय केलं ऑर यूज केलं अँडच्या ठिकाणी ऑर यूज केलं आणि सेम प्रोग्रामला कंपाईल करून एक्झिक्यूट केलं
तर आपण बघू शकतो ए इज ग्रेटर दॅन बी अँड सी. आता याच्या ठिकाणी फक्त काय वापरणार, अँडच्या ठिकाणी ऑर वापरणार. तर ह्या दोन्हीपैकी लेफ्ट साईडचं किंवा राईट साईडचं दोन्हीकडचं एक जरी ट्रू झालं तरी आपल्याला ट्रू रिटर्न करून आपला जो इफचा ब्लॉक आहे तो एक्झिक्यूट केला जातो, अन्यथा एल्सचा ब्लॉक एक्झिक्यूट केला जातो. मग ज्यावेळेस आपल्याला एक दोन्हीकडचं लेफ्ट साईडचं किंवा राईट साईडचं त्याच्या दोन्हीपैकी एक जरी ट्रू झालं तरी आपल्याला रिझल्ट डिस्प्ले करायचं असेल तर आपण काय करतो, ऑर यूज करतो. आणि आपला जो रिझल्ट आला आहे त्याला जर आपल्याला निगेशन करायचं असेल, म्हणजे जो रिझल्ट आपल्याला भेटला आहे त्याला जर आपल्याला निगेशन करायचं, ट्रू जर रिटर्न केलं तर आपल्याला त्याला फॉल्स करायचं आहे, आणि जर फॉल्स रिटर्न केलं तर आपल्याला ट्रू रिटर्न करायचं आहे. त्यावेळेस आपण काय करतो तर नॉटचा यूज करतो. ह्याच्यावरती सपोज जर आपण नॉट अप्लाय केलं तर हा काय करेल, आपल्याला जर ट्रू रिटर्न केला असेल तर त्याचं फॉल्समध्ये कन्व्हर्जन करेल, आणि फॉल्स रिटर्न केला असेल तर त्याचं ट्रूमध्ये म्हणजे निगेशन करायचं काम करेल. मगाच्या केसमध्ये आपल्याला वरचं जे आउटपुट इफमधला ब्लॉक होता तो एक्झिक्यूट होत होता. आता काय होतं, आपण नॉट केल्यामुळं ए इज स्मॉलर दॅन बी ऑर सी हा ब्लॉक एक्झिक्यूट झाला. आपण इथं ऑर यूज केले तरी पण आपल्याला ज्यावेळेस त्यानं ट्रू रिटर्न करतो आहे त्यावेळेस त्याचं कन्व्हर्जन फॉल्समध्ये होतं आहे, आणि हा ब्लॉक एक्झिक्यूट न होता खालचा जो ब्लॉक आहे तो काय होतो आहे, एक्झिक्यूट होतो आहे. तर अशा पद्धतीनं आपण जे काय ऑपरेटर्स आहेत C++मध्ये त्याचा आपण वापर करू शकतो. कोणकोणते ऑपरेटर्स आहेत, अरिथमॅटिक ऑपरेटर्स, त्याच्यानंतर रिलेशनल ऑपरेटर्स, त्याच्यानंतर लॉजिकल ऑपरेटर्स, नेक्स्ट कंडिशनल म्हणजे टर्नरी ऑपरेटर. इथं बघितलं होतं आपण इन्क्रीमेंट ऑर डिक्रीमेंट ऑपरेटर म्हणजे असाइनमेंट ऑपरेटर जे आहे ते असाइनमेंट ऑपरेटर पण अप्लाय करू शकतो. आणि युनरी ऑपरेटर जे आहे आपलं प्लस प्लस मायनस मायनस इन्क्रीमेंट आणि डिक्रीमेंट हे पण याच्यावरती आपण काय करू शकतो, अप्लाय करू शकतो. इथं जर आपण युजिंग नेमस्पेस काय यूज केले तर लास्ट आपला व्हिडिओ जो आहे तो नेमस्पेसवरती त्याच्यामध्ये मी डिटेलमध्ये एक्सप्लेन केले की STD आपण काय यूज करतो, STD हे काय आहे, किंवा iostream.h न यूज करता iostream का यूज केले. तो व्हिडिओ जर बघितला नसेल तर नक्की बघा, तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने आपण नेमस्पेसचा पण कन्सेप्ट यूज करू शकतो आपल्या प्रोग्रामिंगमध्ये. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, आणि आपल्या मराठी प्रोग्रामर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू for watching this video.